In this video, we will see how to add two fractions. So there are some methods to add two fractions. पण आपण त्या मेथड्स डायग्रॅमला यूज करून समजून घेऊ. इथं तुम्हाला एक डायग्रॅम दिलेली आहे विच हॅव 12 स्क्वेअर्स. सो टोटल नंबर ऑफ स्क्वेअर्स इज 12. त्यातून जर मी एक स्क्वेअर निवडला तर त्याचं फ्रॅक्शन 1/12 असेल. अजून मी दोन स्क्वेअर्स निवडतो, त्यांचं टोटल फ्रॅक्शन मिळून हे 2/12 असेल. आता जर मला या दोन फ्रॅक्शन्सना ॲड करायचं असेल, सो आय कॅन राईट 1/12 प्लस 2/12. आणि जर ह्याचा आन्सर मला अगेन डायग्रॅम यूज करूनच काढायचं असेल, सो मी टोटल 3 स्क्वेअर्स निवडलेत 12 स्क्वेअर्सपैकी. सो द आन्सर विल बी 3/12. सो तुम्ही जर LHS आणि RHS बघितली डावी बाजू आणि उजवी बाजू इक्वेशनची, तर तुम्हाला हे लक्षात येईल जेव्हा बेस सेम असतात, जेव्हा डिनॉमिनेटर छेद जेव्हा सेम असतात, आपण त्यांना कॉमन घेऊ शकतो आणि वरच्या न्युमरेटर्सना डायरेक्टली ॲड करू शकतो. सो दिस इज हाऊ सिम्पल ॲडिशन इज. सो 1 + 2 दॅट इज 3 / 12. पण अडचण तेव्हा येईल ज्यावेळी यांचे बेस सेम नसतील. लाईक इफ आय वॉन्ट टू ॲड 1/6 प्लस 1/12. सो ह्या वेळेला तुम्ही काय करू शकता, यू कॅन यूज द कन्सेप्ट ऑफ इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन्स. कारण बेस सेम असल्याशिवाय यू कॅनॉट ॲड दिस फ्रॅक्शन्स डायरेक्टली. So you cannot add 1 square out of 6 squares and 1 square out of 12 squares directly. तुम्हाला 1/6 ला जर 1/12 सारखं बनवता आलं, सो दॅट इज हाऊ वी कॅन राईट इट्स इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन. जर मी ह्याला खाली आणि वर म्हणजे न्युमरेटरला आणि डिनॉमिनेटरला 2ने मल्टिप्लाय केलं, सो इट विल बिकम 2/12 प्लस 1/12. सो अगेन वी कॅन राईट 2 + 1 बिकॉज बेसिस आर सेम, डिनॉमिनेटर्स आर सेम. वी कॅन राईट इट ॲज 3 / 12. If you reduce it further, it will become 1/4. सो आपण हे पाहिलं की जेव्हा दोन फ्रॅक्शनचे डिनॉमिनेटर्स किंवा बेस सेम असतात, तुम्ही त्यांना डायरेक्टली ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल 3/2 प्लस 5/2 यांचे बेसेस सेम असल्यामुळं यू कॅन डायरेक्टली राईट इट ॲज 2/3 + 5 or 3 + 5/4 2. So it will become 8/2 and if you reduce it further, it will become 4. जेव्हा यांचे बेस सेम नसतात, लाईक इफ आय से 3/2 प्लस 1/4, तेव्हा आपण यांचे बेस आयडेंटिकल बनवू शकतो. सो 2ला 4 सारखं बनवायचं असेल, सो यू कॅन मल्टिप्लाय इट विथ 2. इट विल बिकम 3×2 = 6, 2×2 = 4 प्लस 1/4. आता बेस सेम झाल्यामुळं आपण ह्यांना कॉमन बेस लिहू शकतो आणि वरच्या नंबरची डायरेक्ट ॲडिशन करू शकतो. सो 6 + 1 दॅट इज 7/4. पण खूपदा एक्झाम्पल्स असे येतात लाईक 3/2 प्लस 2/3. सो तुम्ही जर यांचे बेस आयडेंटिकल बनवायला गेला, 2ला 3 सारखं बनवणं किंवा 3ला 2 सारखं बनवणं थोडं अवघड आहे, बिकॉज यू विल हॅव टू गेट इन टू द डेसिमल्स. मग जनरल रूल काय आहे फ्रॅक्शनच्या ॲडिशनचा? सो वी कॉल इट ॲज क्रॉस मल्टिप्लिकेशन. क्रॉस मल्टिप्लिकेशन. सो इट इज व्हेरी इझी रूल. इट सेज दॅट यू मल्टिप्लाय these two numbers first. So numerator of first number and denominator of other. So it becomes 3 × 3. Then you multiply the denominator of first number and numerator of second number, that is 2 × 2. Then you add them. And in the base or in the denominator, you multiply these two bases or denominators, that is 2 × 3. So the answer will become 3 × 3, that is 9, 2 × 2, that is 4, and 2 × 3, that is 6. So it will become 9 + 4, that is 13/6. This is the final answer. So we will do some practice for addition of fractions, but there are mainly 3 methods to add these fractions. First, if the bases are same. Second, if the bases can be made identical. Bases ना आपण सेम बनवू शकतो अशी जर केस असेल आणि बेसेस जर सेम बनवणं थोडंसं अवघड वाटत असेल, then you can use the concept of or method of cross multiplication. We'll do some practice of whatever we learn. The first question is 3/10 plus 6/10. Here we can see ह्यांचे बेसेस सेम आहेत, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली यांना ॲड करू शकता. 3 + 6 दॅट इज 9/10. दिस इज द आन्सर ऑफ फर्स्ट क्वेश्चन. सेकंड, 18/10 प्लस 12/20. इथं जर पाहिलं तर बेसेस सेम नाही आहे, त्यामुळे तुम्ही यांना डायरेक्टली ॲड करू शकत नाही. पण 10ला 20 सारखं बनवलं जाऊ शकतं बाय मल्टिप्लाईंग इट विथ 2. सो द नेक्स्ट स्टेप विल बी 18 × 2 दॅट इज 36, 10 × 2 दॅट इज 20. And we can add the second fraction as it is 12/20. So now the bases are same, त्यामुळे तुम्ही बेस कॉमन घेऊन ह्यांच्या न्युमरेटरचे डायरेक्ट ॲडिशन करू शकता. सो 36 + 12 इट विल बिकम 48. तुम्ही ह्याला रिड्यूस्ड फॉर्ममध्ये कन्वर्ट करू शकता बाय डिवायडिंग इट
with 4 because we know both the numbers can be divided with 4. So 48 by 4 it will become 12, and 20 by 4 it will become 5. So this is the final answer. The third question is this 1 plus 1 by 2. So 1 is the complete number and 1 is the fraction. सो तुम्हाला हे माहीत असेल की कुठलाही कंप्लीट नंबर जर आपण पकडला 3 और 4 और 6 ह्यांचा बेस नेहमी 1 पकडला जातो. ह्याचा काय अर्थ आहे तर मी जर एक पिझ्झा कंप्लीट गेला सो आय विल टेक इट ॲज 1. इथं 3 पिझ्झा कंप्लीट आहेत 1, 2 अँड 3. त्यामुळं तुम्ही एक पिझ्झा आणि असे टोटल 3 असल्यामुळं कुठल्याही होल नंबरला कुठल्याही टोटल नंबरला टू द बेस 1 असं लिहू शकता. सो आय कॅन राईट इट ॲज 1/1 प्लस 1/2. तुम्ही जर इथं पाहिलं तर ह्यांचे बेसिस सेम नाही आहे त्यामुळे त्यांना डायरेक्टली ॲड करता येणार नाही. आपण यांचे बेसिस सेम बनवू शकतो बाय मल्टिप्लाइंग इट विथ 2. पण आता आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन यूज करू. सो हाऊ टू यूज क्रॉस मल्टिप्लिकेशन? सो विल मल्टिप्लाय दीज 2 numbers फर्स्ट, दॅट इज 1 into 2. Then you will write the positive or addition sign. Then you will multiply these 2 numbers, that is 1 into 1. And then you will multiply these 2 numbers, 1 into 2. So 1 into 2, that is 2, because we need to do the multiplication first. 1 into 2, that is 2. 1 into 1, that is 1. And 1 into 2, that is 2. So this will become 3 by 2. And this is the final answer. We will do some more practice. The first question is 5 by 6 plus 1 by 3. We can make the bases identical, or we can do the cross multiplication. We will go with both the methods. So we can multiply it with 2 to make it like 6. So to write its equivalent fraction, we need to multiply with 2 on the both numerator and denominator. दोन्हीकडे आपल्याला 2 multiply करावं लागेल. So it will become 5 by 6 plus 2 by 6. So it will become 5 plus 2, that is 7 by 6. किंवा जर मी ह्याची क्रॉस मल्टिप्लिकेशन केली, so we'll multiply these 2 numbers first. 5 3 जा 5 3 15. Then 6 into 1 6 के 6 upon 6 into 3, that is 18. So it will become 15 plus 6, that is 21 upon 18. जर तुम्ही याला रिड्यूस केलं by dividing it with 3, so 21 by 3, that is 7, and 18 by 3, that is 6. So you can see 7 by 6 and 7 by 6. So answers can be obtained using both the methods. If you go to the second question, here the bases are not same. We can make the bases identical by multiplying this number with 3. So we can make it 30. And by multiplying with 2 to the 15, it will also become 30. So there is some guesswork here. There is some mathematical operations. तुम्हाला इथं थोडासा अंदाज लावणं गरजेचं आहे की काय केल्यानंतर खालचे बेसेस सेम होतील. मग हा नंबर आता बेस दोन्हीकडे 30 झालेला आहे. वरचा नंबर 3चा 9 झाला, इकडं बेस 30 झालेला आहे, वरचा नंबर 4चा 8 झाला. नाव यू कॅन ॲड देम डायरेक्टली 9 plus 8, दॅट इज 17 by 30. किंवा तुम्ही ह्या दोघांची क्रॉस मल्टिप्लिकेशन करू शकता. सो चूज वॉट एव्हर इज इझी. सो 3 into 15, दॅट इज 45. 4 into 10, that is 40. Upon 10 into 15, that is 150. So if you add them, it will become 85 upon 150. If you give it a reduced or lowest form by dividing it with 5, it will become 17 upon 30. So both the answers are same using different methods. Now there is the third question. I want you to try it on your own. So there is a whole number and 1 by 4. You can write this whole number 2 by dividing it with 1.